स्टील। आमच्याकडे UPVC फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, PVC फिटिंग आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुंबरमाळा। संपर्क 73 87 38 00 14 किंवा 83 29 800 365। नमस्कार, मी साईनाथ गावकर। दर्शक हो, सन 2016-17 सालापासून काही कंत्राटी वायरमॅनांची बोनसची बिलं जी होती ही थकीत होती आणि आताच्या घडीला मात्र ही बिलं जी आहेत ती पुढील प्रोसेस करता पुढे निघाली आहेत। आपल्याबरोबर अजय गावडे आहेत, संस्थेचे सचिव आहेत। सर, आपल्या संस्थेचं नाव कसं आणि नेमकं कशा पद्धतीनं आपण पाठपुरावा केला आहे, नेमक्या अडचणी काय होतात सविस्तर सांगा। मी अजय गावडे। आमच्या संस्थेचं नाव विद्युत तांत्रिक बेरोजगार सहकारी संस्था। या ठिकाणी ही संस्था 2005 सालापासून कार्यरत होती। 2016-17 सालामध्ये 300 लोकांचा कामगार पुरवण्याचा ठेका या संस्थेने घेतलेला होता। एका 536 सर्क्युलरनुसार या ठिकाणी 16-17 सालामध्ये जवळ 22.5 लाखाची आमच्या बिलातून रक्कम वजावट करण्यात आलेली होती। ती काही तांत्रिक कारणास्तव आजपर्यंत आजच्या 22 सालापर्यंत ती थकीत होती। या ठिकाणी आपले कुडाळचे कार्यकारी अभियंता साहेब इक्बल साहेब तसे त्यांचे इतर आपले कर्मचारी यांनी सर्व मेहनत घेऊन त्यांनी ती पुढील कारवाईसाठी या ठिकाणी बिलं पाठविलेली आहेत। आपल्या अधीक्षक अभियंत्याकडे बिलं पाठविलेली आहेत। आमचं एवढंच आहे की आता 31 तारखेला आमचा गणपती आहे। गणपतीच्या अगोदर आम्हाला हे सर्व प्रोसेस पूर्ण करून आमचे पैसे मिळावे, आमची ही एकच विनंती आहे। बरं गावडे साहेब, 2016-17 सालापासूनचं हे प्रकरण आहे। इतक्या वर्षानंतर का होईना आता कुठंतरी मार्ग निघतो असं वाटतंय का? नेमकं आता इकडच्या लोकप्रतिनिधी असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, यांना कोकणशाहीच्या माध्यमातून नेमकं काय आव्हान? 100% या ठिकाणी मार्ग निघणारच आहे। कारण हे बघा, हे पत्र पण आहे, ह्या पत्राने सगळं पॉझिटिव्ह दाखवलेलं आहे। ही सरळच त्यांनी लिहूनच दिलेलं आहे, पुढील प्रोसेससाठी आम्ही बिलं पाठवलेले आहेत म्हणून। त्यामुळे या काही अडचण येणार नाही आता। आणि हे मला पण माननीय पाटील साहेबांची पण खात्री आहे, ते आम्हाला गणपतीच्या अगोदर पैसे मिळवून देतील याची आम्हाला 100% खात्री आहे। आणि खरोखर ते या ठिकाणी आम्हाला हे पैसे मिळवून देणार आहे या ठिकाणी। अगदी शेवटचा प्रश्न, आता अधिवेशन देखील सुरू झालं आहे। जवळपास 2016-17 सालापासूनचा प्रलंबित असलेला प्रश्न होता। लोकप्रतिनिधींना नेमकं काय आवाहन कराल, वरिष्ठ अधिकाऱ्यांना काय आवाहन? हा विषय माननीय आपले स्थानिक विद्यमान आमदार नितेश राणे यांनी पण हा विषय आपल्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून हा घेतलेला होता। तसा 2016-17 सालामध्ये ज्यावेळी गणपती होता त्यावेळी आम्ही याच मागणीसाठी आमची बरीचशी रक्कम या ठिकाणी थकीत होती। त्यावेळी माननीय आमचे आमदार स्थानिक आमदार वैभवजी नाईक यांनी स्वतः ते पाठपुरावा करून स्वतः हेड ऑफिसला जाऊन त्याने आम्हाला गणपतीच्या आदले दिवस सर्व पैसे मिळवून दिलेले होते। तसेच या वर्षी तसं आमचे सहकारी आम्हाला ते पैसे मिळवून देतील याची आम्हाला खात्री आहे। निश्चित आपल्या सोबतीनं होते अजय गावडे यांनी आपल्याशी बोलताना लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी यांचा सहकार्यामुळेच कुठंतरी आता हा प्रश्न सुटतोय, मार्गी लागतोय अशी एक सकारात्मक बाब जी ही कोकणशाहीच्या माध्यमातून आपण सर्वसमोर मांडली आहे। अधिवेशन देखील सुरू आहे। या अधिवेशन संपण्यापूर्वी आणि अर्थात गणपतीपूर्वी, गणेशोत्सवापूर्वी जो काही हा प्रलंबित बोनस बिलांचा प्रश्न आहे हा मार्गी लागावा अशा पद्धतीची मागणी आणि अपेक्षा अजय गावडे यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केली। साईनाथ गावकर, कोकणशाही, कुडाळ। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।